नमस्कार. व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी झटपट असं 5 ते 10 मिनिटात होणारं व्हेज मेयोनीज सँडविच बनवतो आहे. हे सँडविच आपण तव्यावरतीच बनवणार आहोत. एकदम क्रिस्पी, हेल्दी, चवीला तर एकदम भन्नाटच लागतं आणि वेळही जास्त लागत नाही. हे सँडविच तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा ब्रेकफास्टला सुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सँडविचसाठी एक हिरवी चटणी बनवून घ्यायची. त्याकरता एक मिक्सरचं भांडं घेतलं. यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालूयात. 1 इंच अद्रकचा तुकडा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालूया. 1 मोठा चमचा फुटाणे घालूयात. याऐवजी तुम्ही भाजक्या डाळ्यासुद्धा वापरू शकता. मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालूया. 1 चमचा लिंबूरस घालूयात. तर लिंबूरस तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा दहीसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला पाणी न घालता एकदा ही चटणी अशीच फिरवून घ्यायची. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. चटणी आपल्याला दाटसरच बनवायची आहे, त्यामुळे जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. आता पुन्हा एकदा ही चटणी छान अशी बारीक वाटून घेऊयात. माझ्याकडं पुदिना नसल्यामुळे मी यात वापरलेला नाही. जर तुमच्याकडं पुदिना असेल तर 7 ते 8 पानं यामध्ये तुम्ही घालू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर अशी चटणी तयार झाली. लिंबूरस वापरल्यामुळे चटणीचा रंग देखील एकदम हिरवा आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला सँडविचसाठी स्टफिंग बनवून घ्यायचं. त्याकरता एका मोठ्या बाउलमध्ये 1 बारीक कापलेला कांदा घेतला. 1 किसलेली काकडी. किसलेल्या काकडीमधील पाणी पिळून टाकायचं, मगच यामध्ये वापरायचं आहे. 1 किसलेलं गाजर घालूयात. तर यातील देखील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलंय. गाजर आणि काकडीतील पाणी काढलेलं फेकून देऊ नका. हे तुम्ही ज्यूस म्हणून सुद्धा पिऊ शकता. 1 कट केलेली ढोबळी मिरची घालूयात. मूठभर कापलेली कोथिंबीर देखील घालूया. चमचाभर बारीक कट केलेली हिरवी मिरची घालूया. पाव चमचा मिरपूड घालूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. 2 चमचे व्हेज मेयोनीज घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मेयोनीज वापरू शकता. यामध्ये आता आवडीनुसार चीज घालून घ्यायचं. तुम्हाला जर चीज आवडत नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. माझ्याकडे चीज सगळ्यांना आवडतं, त्यामुळे मी इथे वापरलेलं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. या स्टफिंगमध्ये तुम्ही गाजर आणि काकडी एकदम बारीक कापून सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जर टोमॅटो आणि कोबी आवडत असेल तर तो सुद्धा यामध्ये तुम्ही कापून घालू शकता. स्टफिंग आपलं तयार झाले तर तुम्ही पाहू शकता जास्त ओलसर सुद्धा नाही आहे. असंच आपल्याला स्टफिंग पाहिजे. ब्रेडला लावण्यासाठी 2 ते 3 चमचे बटर घेतले. तर आता थोडं थोडं बटर दोन्ही पण ब्रेडला लावून घेऊयात. एकदम जास्त सुद्धा बटर लावायचं नाही. एकदम पातळ लेयर आपल्याला लावायची आहे. आता एका ब्रेडला हिरवी चटणी लावून घ्यायची. आवडीनुसार यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं. घातलेलं स्टफिंग आपल्याला कडेपर्यंत व्यवस्थित पसरवून घ्यायचं. जर एक्स्ट्राचं स्टफिंग ब्रेडच्या बाहेर येत असेल तर चमच्याच्या मदतीने एकसारखं आतमध्ये प्रेस करून घ्यायचं. बटर लावलेला दुसरा ब्रेड यावरती ठेवूयात. तर या ब्रेडला सुद्धा तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉससुद्धा लावू शकता. आता या ब्रेडच्या वरती थोडंसं बटर आपण लावून घेऊयात. जास्त मेहनत नको असेल आणि काहीतरी चटपटीत असं पोट भरेन असं काही खावंसं वाटत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच पद्धतीने अजून एक सँडविच तुम्हाला मी बनवून दाखवते. 1 वर्षापूर्वी ही सँडविचची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तेव्हा मी ग्रिल मशीन वापरून सँडविच बनवलं होतं. तर आज आपण तव्यावरतीच हे सँडविच बनवणार आहोत. बऱ्याच जणांनी माझ्याकडे हे सँडविच खाल्लेलं आहे. त्यांना सर्वांनाच हे सँडविच खूपच आवडलेलं होतं. त्यातील बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की ही सँडविच रेसिपी तुम्ही पुन्हा दाखवावी. त्यासाठी आज मी इथे पुन्हा ही सँडविच रेसिपी तव्यावरती बनवून दाखवत आहे. बोलता बोलता दुसरं सँडविच देखील तयार झाले. तर यावरती सुद्धा थोडंसं बटर आपण लावून घेऊयात. गॅसवरती तवा गरम करत ठेवला आहे. तर आता ही बटर लावलेली बाजू आपल्याला तव्यावरती घालायची आहे. अशा पद्धतीने गॅसची फ्लेम मध्यम टू लोच ठेवायची आहे.
कलथ्याच्या मदतीने थोडं थोडं प्रेस करून घेऊयात. आता या ब्रेडला सुद्धा वरून थोडंसं बटर लावून घ्यायचं. 1.5 ते 2 मिनिट झाल्यावरती सँडविच पलटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी तव्यावरती देखील क्रिस्पी आणि मस्त असं सँडविच भाजून झालंय. दुसऱ्या साईडने देखील 1.5 ते 2 मिनिट सँडविच भाजून घेतलं तर तुम्ही पाहू शकता या साईडने देखील अगदी खरपूस असं सँडविच भाजून झालंय. हे सँडविच आपलं भाजून झालंय तर तुम्हाला अगदी जवळून दाखवते सँडविच किती क्रिस्पी झालंय. याच पद्धतीने अजून एक सँडविच मी तुम्हाला भाजून दाखवते. या सँडविचला देखील वरून बटर लावून घ्यायचं. 1 ते 1.5 मिनिटांनी सँडविच पलटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे देखील सँडविच आपलं मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. बनवलेले सँडविच आपण काढून घेऊयात. बनवलेले दोन्ही सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्टमध्ये नक्कीच बनवाल. अगदी मस्त असे सँडविच आपले तयार झालेत. याच पद्धतीने पहिलंवालं सँडविच देखील मी कट करून घेतले तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं सँडविच बनवून झाले. असेच काही सँडविच मी बनवून घेतलेत. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्याकरता व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हे सँडविच तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुमचे सँडविच कसे झाले मला कमेंट्सद्वारे कळवा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.